नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण अजिबात तेलकट न होणारे आणि एकदम कुरकुरीत असे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघतोय। तर हे साबुदाणा वडे 2 ते 3 लोकांसाठी पुरतील या प्रमाणामध्ये आज आपण इथं बघतोय। तर हे साबुदाणा वडे अतिशय कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाही। आता साबू वडा म्हटलं की बऱ्याच जणांच्या डोक्यात येतं तो तेलकट होतो किंवा ऑइल म्हणजे फार असा चिपचिपीत होतो, तेल जास्त पितो, नाहीतर मग तो तेलामध्ये फुटतो। वडा फुटतो याला सुद्धा बरेच जण घाबरतात। तर वडा फुटू नये यासाठी सुद्धा मी काही टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते। तर इथे मी घेतला आहे 1 वाटी भिजवलेला शाबू आणि यामध्ये घालते एक शिजवून घेतलेला बटाटा, हाताने चुरून घालायचा। हा साबुदाणा मी अगदी रात्रभर भिजत ठेवला होता। तुमच्याकडे वेळ नसेल 4 ते 5 तास तुम्ही भिजत ठेवू शकता। आणि हा भिजवलेला साबुदाणा 1-2 तास मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे तो एकदम असा सुटसुटीत होतो आणि वडा अजिबात तेलामध्ये फुटत नाही। तुम्ही टिप नक्की ट्राय करून बघा, तुमचा वडासुद्धा परफेक्ट कुरकुरीत होईल आणि फुटणारसुद्धा नाही। तर बटाटा घालताना आता यामध्ये फार असा अगदी जास्त ओव्हरकुक झालेला बटाटा घालायचा नाही। अगदी 80 ते 90% बटाटा कुक झाला पाहिजे इतपतच बटाटा आपण शिजवून घ्यायचा वडा बनवण्यासाठी। तर आता बटाटा घालून झाला आहे, एकच मध्यम आकाराचा बटाटा मी इथं वापरला आहे। 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं अगदी थोडंसं जाडसर कूट घातलं आहे, जिरे घातले 1 चमचा। अर्थातच तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तरच वापरा, अन्यथा स्किप करू शकता। चवीपुरतं मीठ घालून घेतले आणि इथं मी घालते 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट किंवा तुम्ही याला ठेचा म्हणू शकता विदाऊट लसणाचा। आणि छान असं अगदी हलक्या हाताने चुरून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। फार असं जोर देऊन किंवा दाबून प्रेस करून चुरायचं नाही, अगदी हलक्या हाताने, जेणेकरून सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत। आता छान असं पीठ मिक्स करून झालं आहे। तुम्हाला जर कसं समजायचं की आपल्या वड्यासाठीचं जे साबुदाणा आहे तो व्यवस्थित मिक्स झाला आहे, तर हातावरती त्याचा लाडू बनवून बघा। लाडू परफेक्ट बसला की समजायचं आपलं मिश्रण तयार झाले। आता हात व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण हाताला शाबू आणि बटाटा चिकटला होता, त्यामुळे वडासुद्धा चिकटू शकतो। म्हणून मी हात स्वच्छ करून घेतलेत आणि आता परत मी वडा बनवून घेते। आता वडा बनवताना अगदी हलक्या हाताने ज्या पद्धतीने आपण गोळा बनवतो तसा गोळा बनवायचा आणि अगदी हलक्या हाताने प्रेस करून त्याचा वडा बनवून घ्यायचा। हे बघा, फार मोठे नाही किंवा फार छोटे नाही, अगदी मध्यम आकाराचे वडे मी इथं बनवून घेतलेत। आता दुसरासुद्धा वडा मी तुम्हाला बनवून दाखवते। हे बघा, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आणि तिथेच 2 हाताच्या मध्ये घेऊन वडा दाबून छान असं मिक्स करायचं। जर तुमच्याकडे वड्याचे चिरत असतील तर तुम्ही त्याला हाताने छान असं प्रेस करून त्या जॉईंट करू शकता। आणि आता आपले सगळे वडे बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकता। तुमच्याकडे जर उपवासाला सुद्धा कोथिंबीर चालत असेल तर यामध्ये तुम्ही वापरू शकता, पण आमच्याकडे चालत नाही म्हणून मी वापरली नाही। तर आता वडे बनवून तयार झालेत, आता वडे आपण तळून घेऊयात। आता वडे तळण्यासाठी जे तेल आहे ते गॅसवरती मध्यम आचेवरती गरम असावं आणि शक्यतो वडे तळण्यासाठी खोलगट कढई वापरायची, म्हणजे त्याचं जे बूड असतं ते गोल असायला हवं, म्हणजे तेल कमी लागतं आणि वडे व्यवस्थित तेलामध्ये बसतात सुद्धा। आता एक साबुदाणा मी टाकून बघितला आहे, तो अगदी पटकन वरती आला, म्हणजे तेल आपलं परफेक्ट गरम झालं आहे। आता मी यामध्ये वडे सोडून घेते। आता वडे तळताना गॅसची फ्लेम हाय किंवा लो करायची नाही, एकदम मीडियम फ्लेम ठेवायची, कमीही करायची नाही जास्तही करायची नाही। शक्यतो साबू वडा तळताना गॅसच्या बटनाला हात लावायचा नाही, मध्यम गॅसवरती आहे त्याच्यावरतीच वडे छान असे तळून घ्यायचे। आता कोणताही तळणीचा पदार्थ बनवत असताना तो तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला जर तुम्ही जास्त उलटपालट केलं तर तो ऑइली होतो आणि क्रिस्पी बनत नाही, असं चिपचिपीत बनतो। तर जर तुम्हाला तसं नको असेल तर तुम्ही जोपर्यंत एक बाजू त्याची पूर्णपणे फ्राय होत नाही तोपर्यंत वडा पलटी करून घ्यायचा नाही। वडा असो किंवा एनिवेज दुसरा कोणताही तुमचा तळणीचा पदार्थ असो। आता वडा एका बाजूने छान असा तळून झाला आहे, मी त्याची बाजू पलटी करून घेतली आहे। गॅसची फ्लेम मिडियमच आहे आणि मी ते छोटासा काटेरी चमचा वापरला आहे, कारण झाऱ्या किंवा उलटणं घेतलं तर मला तरी ते कम्फर्टेबल नाही वाटत की वडे किंवा काहीतरी उलटण्यासाठी किंवा पलटी करून घेण्यासाठी। आणि आता वडे ऑफकोर्स तळून झालेत, मी काढून घेते। सगळे वडे छान असे तळून झालेत, तेलातले बुडबुडे कमी झाले की समजायचं वडा आपला परफेक्ट तळून झाला आहे। आणि अशा पद्धतीने मी सगळे वडे तेलामधून छान असे तळून घेतलेले आहेत। तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता। आणि याच्यासोबत मस्त अशी तळलेली मिरची घेतली हिरवी। आता वडे तर बनवून तयार झालेत आणि किती क्रिस्पी झालेत तुम्ही बघू शकता। मी यातला एक वडा तुम्हाला तोडून दाखवते की तो कसा झाला आहे बघा। असा जर तुटला तर हा वडा अजिबात तुटणार नाही। आणि हे बघा, वरून अगदी असा प्रेस केला की बरोबर मधून वडा तुटतोय, म्हणजे ज्या पद्धतीची आपण पुरी बनवतो असा कुरकुरीत साबुदाणा वडा तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा। आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।